बस इथे बस इथे बस ये ना नंतर आतमध्ये जायचं आपल्याला डेपोत. आउटगेट आहे. हा इथून इन आहे, इथून आउट. कोण आहे गेट? बस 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 बस. थँक्यू. नवीन पहिला दिवस आहे का तुझा? Welcome to the southernmost depot of BST, Backbay. ही बस तरी डेपोमध्ये जाणार आहे. इथे चलोची एअरपोर्ट सर्व्हिस लागलेली आहे. S104 कफ परेड ते इंटरनॅशनल एअरपोर्ट वाया मरीन ड्राईव्ह आणि वरळी सिलिंग. आणि इथे आपले डबल डेकर बॅकबे डेपोमध्ये शिरले. आता क्रूकडनं तरी अशीच माहिती मिळाली आहे की 138 वरात फक्त डबल डेकर बसेस असणार आहे, म्हणून जी डबल डेकर त्या आउट गेटमधनं बाहेर पडेल तीच आपल्याला CSTला परत घेऊन जाणार आहे.